माझ्या आयुष्यातला हा पहिला कॅमेरा आहे. फायनली आपण गोप्रो हिरो 9 घेतलेला आहे. आता गोप्रोवर झालं कॅमेरा नक्की नक्की. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शुभम माडी ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. हाच थोडाफार न्यू लुक तुम्हाला दिसत असेल, कारण मी बियर्ड पूर्ण ट्रिम केलेली आहे. आणि टायटलवरनं तुम्हाला कळत असेल आपल्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर ॲड होतो आपला. आपण आज कॅमेरा घ्यायला चाललेलो आहे बोरा बाजारला. तर आज माझ्यासोबत आहे माझा मित्र रोहित, तो सुद्धा एक फोटोग्राफर आहे. त्यालासुद्धा कॅमेरा रिलेटेड थोड्या ॲक्सेसरीज घ्यायच्या आहेत, त्यामुळे तो पण आज माझ्यासोबत आहे. आणि अजून दोघंजणं आपल्यासोबत आहेत, दर्शनदादा आणि अक्षय. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये त्यांना बघितलेलं असेल, पण ते आता येतील. मी आता आहे मुलुंडला आणि आता आम्ही निघालेलो आहे CSMTला बोरा बाजारला. तर त्या ठिकाणी जाऊन आता कॅमेरा परचेस करायचा आहे आपल्याला. गोप्रो आपला माझ्या आयुष्यातील पहिला कॅमेरा मी घेणार आहे. तर आता पोचलेलो आहे CSMTला आणि आपल्यासोबत आहे दर्शन दादा आणि इकडे अक्षय. आणि आता निघालो आहे बोरा बाजारला. तर आपल्याला काय घ्यायचं आहे ते तुम्हाला माहितीच आहे. गोप्रो हिरो 9 परचेस करतो आहे आपण आज. आणि खरंच माझ्या आयुष्यातला हा पहिला कॅमेरा आहे, त्यामुळे मला तर खूपच आनंद होतो आहे. तर आता बघूया. जर तुम्हाला बोरा बाजारला यायचं असेल तर तुमच्या जवळच्या स्टेशनवरून तुम्ही डायरेक्ट CSMTला या. आणि अगदी स्टेशनच्या बाहेरच बोरा बाजारच्या गल्ली चालू होतात, अगदी फोर्टच्या इथूनच. तर तिकडे बरेच सारे कॅमेऱ्याचे शॉप्स आहेत, त्यामुळे तुम्हाला तिथे एकदम स्वस्त दरामध्ये कॅमेरा मिळतील. आणि मी आज एका ठिकाणी शॉपवर तुम्हाला जाणार आहे. त्या शॉपचे पण तुम्हाला डिटेल्स मी देईन. पण आधी आपण तिथे पोचूया आणि नंतर मग तुम्हाला बाकीचे डिटेल्स देतो. Lions roaring in the morning sun, searching for a longer day. या शॉपमध्ये आपण आता आलो आहे आणि इथून आता सेकंड फ्लोअरला वरती शॉप आहे. आणि आता तिकडे चाललो आहे B&M Bagzone. इकडे आहे कॅमेऱ्यांचा खजाना Bagzone. फायनली आपण गोप्रो हिरो 9 घेतलेला आहे आणि इतकं सारं सामान घेतलेलं आहे. थँक्यू फॉर भाई थँक्यू. खूप हेल्प केली आम्हाला. आणि कॉम्प्लिमेंटरीमध्ये आपल्याला जे माउंट भेटलेलं आहे, स्क्रॅच कार्ड पण भेटलेलं आहे. आणि हा सुद्धा एक माउंट भेटलेला आहे. रशीद भाई थँक्यू. आणि बघूया आता याची अनबॉक्सिंग करूया. People feeling like the light has just come. We must never stop the way. Yeah. Birds chirping and I hear my name. Grasping into life. Life is happy but it's so insane. We must merely make a start. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never. आपल्याला कॉम्प्लिमेंटरी दिलेली आहे दादाने आणि रशीद भाईकडून खास स्क्रीन कवर, स्क्रीन गार्ड. आणि फायनली आपला गोप्रो सेटअप झालेला आहे. आणि आता मी मोबाईलवरनं डायरेक्ट गोप्रोवर शिफ्ट होतो. आणि तुम्ही क्लॅरिटी आणि व्हॉईस क्वालिटी कशी आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता मी शिफ्ट झालो आहे गोप्रोवरती. तर तुम्हाला क्लॅरिटी कशी आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि आपल्या मोबाईलच्या क्लॅरिटीवरनं मी डायरेक्ट आता शिफ्ट झालो आहे गोप्रोवरती. आणि या पुढचे ब्लॉग तुम्हाला यामध्येच बघायला भेटतील. मागे थोडा प्रॉब्लेम झाला आमचा, मी चुकून टाईमलॅप्सवरती शूट केलं. आता याच्या सेटिंग्स वगैरे मी ते जरा समजून घेतो आणि त्यानंतर मी तुम्हाला सुद्धा दाखवेन. आणि थँक्स टू भाई, खूप मला हेल्प केली. आणि रोहित तुला सुद्धा थँक्यू, खूप मदत केल्याबद्दल. दादा तू सुद्धा. आणि इथे मागे दर्शन दादा, अक्षय
तर आता गोप्रोवरती शिफ्ट झालं आहे. खरंच खूप जबरदस्त वाटते. बघूया आता तुम्हाला क्वालिटी कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता गोप्रो 9चा ॲक्च्युली असा प्रॉब्लेम आहे की बाजूला स्क्रीन आहे, तर माझं लक्ष सध्या तिथे जाते त्यामुळे थोडं ॲडजस्ट करा. रोहितने पण मजबूत खरेदी केली. आता ह्याला आपल्याला काय बोलतात ते माहीत नाही. फ्लॅश किट आहे आणि इकडे रिफ्लेक्टर पण घेतलेलं आहे. सध्या जोरात खर्च चालू आहे. तिकडे कॅमेरासुद्धा बघितलेला आहे. आता थोड्या दिवसात तो पण ॲड होईल त्याच्या फॅमिलीमध्ये. बघूया. कॅमेरांचं स्वर्गनगरी. जो पाहिजे तो कॅमेरा तुम्हाला इथे मिळेल. काय रिलेटेड यूट्यूब रिलेटेड तुम्हाला रिंगलाईट पाहिजे, काही पाहिजे, तुम्ही इथे येऊ शकता. बॅगझोनमध्ये बोरा बाजार येते. खूप फेमस आहेत रशीदभाईंसोबत तुमची ओळख करून देतो. आणि खूप असा कस्टमर सपोर्ट तुझा त्यांचा खूप चांगला आहे. दादाने सुद्धा मला खूप चांगला हेल्प केलेली आहे यामध्ये. आणि आपण आता घेतलेलं आहे गोप्रो हिरो 9. त्याचं बिल वगैरे मी काय आहे तुम्हाला डिटेलमध्ये नंतर सांगतो. आणि इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला गिम्बलपासून DSLRs, गोप्रोज म्हणजे कॅमेरा रिलेटेड तुम्हाला कोणतीही वस्तू तुम्हाला इथे झटकन मिळून जाईल. रशीद भाई यांनी मला खूप हेल्प केलेली आहे. आणि फायनली आपण गोप्रो हिरो 9 घेतलेला आहे आणि खूप बेस्ट प्राईस मला इथे भेटलेली आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही या आप लोग आ जाओ, इनका नाम बोलना, थोड़ा कुछ गुडीज दे दूंगा. ओके. तर तुम्हाला सुद्धा इथे थोडेफार गुडीज किंवा डिस्काउंट करून लेके आना ही है सर. ओके. आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपल्याला असंच पुढे आता ग्रो होत राहायचं आहे. आणि थँक्यू पुन्हा एकदा रशीद भाई. आणि आता पुढे आपण काय अपग्रेड करू तर ह्यांच्याकडनंच होईल आपलं अपग्रेड. आता गोप्रोवर झालं. कॅमेरा लेंगे. नक्की. फायनली आपला गोप्रो घेऊन झालेला आहे. बट आता मी त्यामध्ये शूट नाही करत आहे, बॅगमध्ये आहे. आता ह्याचा एकदम सेपरेट व्हिडिओ येईल, आपला पुढचा व्हिडिओ येईल. बट आता मी त्याची अनबॉक्सिंग वगैरे करणार नाही, कारण तुम्ही इथे बघितलीच माझी अनबॉक्सिंग. आणि आपल्याला काय काय भेटलं आहे हे मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो. बॉक्समध्ये काय काय कंटेंट आहेत आपल्याकडे. आणि आता इथून आता मी निघणार आहे घरी. आणि तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघत असाल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि खूप जबरदस्त असा व्ह्यू आहे बॅक साईडला. आणि तुम्हाला तसं सिनेमॅटिक शॉट्ससुद्धा मी दाखवतो पुढे, ते सुद्धा तुम्ही नक्की एन्जॉय करा. आणि अगदीच त्याच्या बाजूला मुंबई महानगरपालिका खूप जबरदस्त. आणि आता आपण इथून निघतो आहे. कॅमेऱ्याची खरेदी झालेली आहे आपल्या. आणि यापुढे तुम्हाला ब्लॉग कॅमेऱ्यामध्येच बघायला भेटतील. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मला जर इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. तर आता तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटतो. आणि घरी गेल्यावर आपण काय काय खरेदी केलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती देतो. चला. नेक्स्ट डे. तर फायनली आपण घरी आलेलो आहे. आणि आपला गोप्रो हिरो 9 ब्लॅक आपण परचेस केलेला आहे. आणि त्यासोबत आपण काय काय घेतलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. एक गोप्रोचं ओरिजिनल आपण माईक अडॅप्टर घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आहे बॅटरी चार्जर, ज्याने 2 बॅटऱ्या चार्ज होतात. आणि हा सेल्फी स्टिक ट्रायपॉड आहे, 2 in 1 आहे, तो सुद्धा आपण परचेस केला आहे. त्यानंतर उन्हांची केस घेतलेली आहे, जी आपल्याला मोटो ब्लॉगसाठी आणि ब्लॉगिंगसाठी उपयोगी आहे. त्यामुळे ही तर घेणं गरजेचंच आहे. त्यानंतर आपण 64 GB मेमरी कार्ड घेतलं आहे. आता ते मेमरी कार्ड ॲक्च्युली मी टाकलं आहे गोप्रोमध्ये. आता गोप्रो आपण अनबॉक्सिंग करूया आणि त्यामध्ये आपल्याला काय काय कंटेंट भेटते ते तुम्हाला मी दाखवतो. सील वगैरे तर आधीच ओपन केलेलं, तुम्ही आधीच बघितलं असेल. त्यामुळे बॉक्समध्ये आधी आपल्याला बघायला मिळतं हे युजर्स मॅन्युअल, जे कधी कोणी वाचत नाही. आणि त्यानंतर आपल्याला बघायला भेटतो हा पहिला आपला गोप्रो. खूप सही क्लॅरिटी आहे, तुम्ही आधी बघितली असेल ब्लॉगमध्ये. कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. त्यानंतर आपल्याला बघायला भेटतं स्पेशल बंडलमध्ये ह्या 2 बॅटऱ्या मिळतात गोप्रोच्या, त्यामुळे ॲडिशनल एक बॅटरी घ्यायची गरज नाही लागत. आणि त्यानंतर 2 USB केबल मिळतात ज्या गोप्रो चार्ज करतील. आणि त्यानंतर एक रिमोटसुद्धा मिळतं. हे रिमोटने आपण व्हिडिओ पॉज, प्ले किंवा फोटो वगैरे काढण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे ह्याला पण चार्जिंग करण्यासाठी एक केबल मिळते. त्यानंतर हा एक स्ट्रॅप आहे जो आपण हाताला वगैरे बांधू शकतो. त्यानंतर मिळतं आपल्याला हा स्क्रू, एक स्क्रू मिळतो जो आपण माउंट करण्यासाठी उपयोगाला येतो.
आणि हे 2 होल्डर्स आहेत आपल्याला, एक चिन माउंट आहे आणि एक जे बकल आहे. जे बकल बघूया आपण अजून. जे बकल आपण एक्स्ट्रा अजून घेतलेलं आहे हे 360, ज्याचा आपल्याला उपयोग पडणार आहे रील्स वगैरे बनवण्यासाठी, कारण 360 रोटेट होतो, त्यामुळे याचा उपयोग आपल्याला रील्स बनवण्यासाठी मोस्ट ऑफ उपयोग होणार आहे. त्यात आता आपण सेकंड बघूया माईक अडॅप्टर. माईक अडॅप्टरची अनबॉक्सिंग मी तिथे केली नव्हती, त्यामुळे आता आपण बघूया यातमध्ये काय काय मिळतं. बॉक्समध्ये तर काही नाही आहे, त्यात बघायला मिळतं फक्त आणि फक्त माईक अडॅप्टर आहे. ह्याचंसुद्धा आपण सेटअप करूया, तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेन. हा माईक अडॅप्टर झाला. या बॉक्समध्ये आपल्याला बघायला मिळतं बॅटरी चार्जर, ज्याने 2 बॅटऱ्या सहजरित्या आपल्याला चार्जिंग करता येतील. ही त्याची USB केबल आहे. पण इथे 2 एक ॲडव्हान्टेज असं आहे, इथं मायक्रो USB पोर्टसुद्धा दिलेला आहे आणि C टाईप पोर्टसुद्धा दिलेला आहे आणि याने आपण 2 बॅटऱ्या चार्ज करू शकतो. हा खूप ॲडव्हान्टेज आहे. पण आपल्याला बॉक्समध्ये जर कंटेंट बघायला भेटलं तर मायक्रो USBच भेटते, त्यामुळे तुम्ही C टाईप फास्ट चार्जरसुद्धा यूज करू शकता यासाठी. मेन तर खरी गोष्ट ही आहे, ही खूप मला ॲक्च्युली आवडली, कारण हे 2 in 1 आहे. तर यामध्ये आपल्याला बघायला मिळतो हा ट्रायपॉड, खूप सुंदर असा ट्रायपॉड आहे. यात तुम्ही मोबाईलसुद्धा कनेक्ट करू शकता. त्यासाठी हा रिमोट दिलेला आहे आपल्याला आणि हा मोबाईल होल्डर आहे. पण आपण ह्याला माउंट करणार आहे गोप्रो, त्यासाठी आपल्याला राशीद भाईंनी हा एक हे दिला होता स्टँड, तो आपण इथे माउंट करून ह्याला आपण कनेक्ट करू शकतो गोप्रो सोबत. आणि ही अशी काही लांब होते बघा, ह्याची लेंथ पण खूप मोठी आहे आणि आपल्याला ही खूप सुंदररित्या याच्याने ब्लॉगिंग करता येईल. ट्रेकिंगसाठी मोस्ट ऑफ हा उपयोगाची येणार आहे आणि हा ट्रायपॉड मला खूप जास्त आवडलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं उन्हांची केस. या केसमध्ये खरं स्पेशल आहे, त्यासोबत आपल्याला खूप काही गोष्टी मिळतात. प्रथम मिळतं हा आपल्याला फिल्टरसाठी कवर. हे फिल्टरसाठी आपण इथे माउंट करू शकतो. त्यानंतर हे डबल स्टँड भेटतो, ज्या ठिकाणी आपण इथे लाईटसुद्धा माउंट करू शकतो आणि इथे माईकसुद्धा. आणि स्पेशल त्याला इथे अटॅचमेंट आहे. इथे तुम्ही फक्त माईकसोबत वापरणार असाल तर फक्त हे, जर तुम्हाला लाईट हवी असेल तर हे अटॅच होतं आणि इथे तुम्ही दोन्ही यूज करू शकता. त्यानंतर ही आपल्याला भेटते लेन्ससाठी कवर. बस एवढ्या काही गोष्टी आपण खरेदी केलेल्या आहेत. पण ब्लॉगिंग यानंतर खूप जबरदस्त येणार आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि व्हिडिओ जर ही आवडली असेल तर एक लाईक तर बनतोच. मला जर इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. इथे खाली आता पॉपअप झालंच असेल. चला तर मग ही व्हिडिओ आपण इथेच संपूया. व्हिडिओ कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि आता तुम्हाला सगळ्यात जबरदस्त व्हिडिओ क्लॅरिटी बघायला मिळणार आहे आपल्या गोप्रोमधून आणि या पुढच्या व्हिडिओ खूप भन्नाट असणार आहेत आणि तुम्हालासुद्धा मी खूप साऱ्या प्लेसेस फिरवणार आहे आणि खूप साऱ्या प्लेसेस दाखवणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका आणि आपण भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. चला बाय बाय.